घरमा भाजीपाला नाहीये, किराणा नाहीये, लयानं नाव घेऊ. सांगा ना काम तू नाही ना, मला माहिती का घरमा काय सरी यायले काय नाही. मग तुमले दिखत नाही का घरमा रोज मटणी दाय मुंगनी दाय दाया साया जोई राहणार ना. तुमले समजत नाही का भाजीपाला येऊ का काय, किराणा नाहीये घरमा. भाजीपाला लय बघत 10 रुपयाना. अडे मला 10 रुपयावाले पैसा नाही येत आणि पुन्हा भाजीपाला आणि किराणा कसा ना चिराणा. तुमले ते तेज आहे 10 रुपयानं डोसलेले आणि फक्त घरमा काय लागस काय नाही काही लयाना माहित नाही. डोसली डासली असं नको बोल बरं नेमन बोल. तू काय तुम बाप ना घर तुम पैशाने लयले. मन बाप काढून काय काम आहे रे तुला बेवडी गाणं. बेवडी गाणं बोवडी गाणं नको बोल बरं. तिने बाईनी जाडी गाणं तुला काय जायरा ना मी पिसू. जाडीन जुडी नक बोलवा तुम्ही बाई ना बेवड्या तुला बोलसो मी जाडी काय करलीशी घरमा रावणं ना नेमन रावणं नाही ते मागे फिरीत दिखला ना का ते मग गालीस आणि बाहेर तुम कुलूप लायली डायरेक्ट. मग बरं घाल दिसू मी बी घरमा आखली दिसून डायरेक्ट मग बरं घर माय आगलशी तू घरमा नाही रावणं तुले नेमन रावणं रानवीन राय नाही ते निघाय तू माय बाप ना घर. चालणे जासून मग राजवाडी 1 लाख सांडा कोण खावाडी तुले तकसून मी बी. मना नक दगू तू मी कटांग बिकारी कुरी खायली हो तू मना नक दगू तुला निघ नवीन निघ मला शांतता लागशील. हा ना मग निघ जासू अगो मला सांग ना तो निघाय माय बाप ना घर घरमा लयाने बोम नाही काही फक्त दिनभर डोस लागते ना बस पडी राहा ना संध्याकाळी जे भेटणे ते खायचं. घरमा काय लागावे काय नाही काही माहिती नाही. नाही लय नाही घरमा काही जाय जेवीन ना ते करले तुला पैसा होती ना लय आडे झाला पेवान ठिकाणी मला उधारी करणी पडास. ती बिलारी मातली बाई सुद्धा सांगायला लागली बाई ना काय पहिले बोलता पैसा होतात म्हणे तुला बा ते कायच म्हणे दारू सुद्धा उधार पेस म्हणे. मला येणं पडाय जरा सत्ताटे दाखले कोण तुले उधार देस नाही काय देस. उधार देणारा गण कशी तू नको टेन्शन लिहू म्हणे गण वय घे तडे दारूवालाच पा. हा ना माहिती आहे ना गण वय की तुम्ही दारूवालाच पाहिजे वय की तुम्ही देवडी गाण नाही दुसरीकडे वयक नाही. एवढी गाणं बुडी गाणं बोल नको बंद करले आते नाही ते डायरेक्ट आहे ना कुमच्यात टाकू बरं. काही नाही म्हैस तुनी म्हैसनी कशी वैशांनी खाय काही नको खावायला नाही बेड सुले घरमा किराणा नाही माशी विराणी का म्हैस ना माय. म्हैस ना बोलवा काय तू नाही खावाळा ना मला. हा मग आवडले नाही ते म्हणतो मग अजून काही बी गंध पटक सबत नाही मग अजून बोलायची मग बंद करले. हा बंद कर मग. तिने बाईनी म्हैस तुनी म्हैसनी देख तू बंद करल्या बाई ना बेवडी गाणं पीएस नाही मला म्हण म्हैस म्हण राहतो अगो. मग म्हैसचे ते म्हैसच म्हणतो ना. हा मग तू बी बेवड्या ना मग बेवड्यात म्हणतो मग तुला काय. बेवड्याने बोला ना चल मी आता आवरीले राहणं बंद करले बरं आधी नाही ते डायरेक्ट फिरेन मग आलेली डायरेक्ट कुमच्यात टाकू मजबूत. म्हणजे वा रे वा पिले आणि अजून वरतून दादागिरी दकाळानी. हा तसं शे म्हणा रानावीन राय नाही ते